एकटे आलो एकटे जायचे, एकटे आलो एकटे जायचे हे जरी सत्य तरी साऱ्यांना सोबत घेऊनच जीवन प्रवासात चालायचे. एकटे आलो एकटे जायचे हे जरी सत्य तरी साऱ्यांना सोबत घेऊनच जीवन प्रवासात चालायचे हे एक सत्यच. नमस्कार रसिक श्रोते हो, मी विद्या पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओत आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करते. रसिक हो, आपण सगळेच आपल्या जन्माबरोबर अनेक नाती, रक्ताची नाती, अनेक साथी सोबती बरोबर घेऊन येत असतो आणि नंतरच्या प्रवासात अनेक जण आपल्यासोबत जोडले जातात. काही कायम सोबत राहतात तर काही अंतर चालतात. परंतु असं जरी असलं तरीसुद्धा ही नाती, ही माणसं आपल्यासाठी खूप महत्त्वाची असतात. या नात्यांमध्ये अनेक रंग, अनेक छटा असतात. राग, लोभ, रुसवे, फुगवे, आणि तरीही आपली ही नाती, आपली ही माणसं खूप जास्त महत्त्वाची आहेत. आणि म्हणूनच थोडासा अहम बाजूला ठेवून, थोडासा कमीपणा घेऊन आपण ही आपली माणसं, आपली नाती जपायला हवीत. कारण हीच आपल्या आयुष्याची अनमोल ठेव असते. आणि आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यात अशा काही व्यक्ती असतात, असं एक आपलं माणूस असतं जे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, ज्याच्याशिवाय आयुष्य संपूर्ण होत नाही, ज्याच्याशिवाय आयुष्याची कल्पना होऊ शकत नाही. आज याच नात्यांना, आपल्या माणसांना, आजच्या या भावनांना घेऊनच, या भावनांना धरूनच गुंफलेली ही शब्दफुलांची सुंदर शब्दमाला, नाती आयुष्याची संपूर्णता. जीवन एकट्याने सुरू होतं पण एकट्याने संपत नाही. जीवन एकट्याने सुरू होतं पण एकट्याने संपत नाही. जीवन प्रवासात या अनेक साथी होतात, अनेक अनामिक नाती जोडली जातात. जीवन एकट्याने सुरू होतं पण एकट्याने संपत नाही. जीवन प्रवासात या अनेक साथी होतात, अनेक अनामिक नाती जोडली जातात. काही 2 पावलं चालतात तर काही कायमची सोबती होतात. काही 2 पावलं चालतात तर काही कायमची सोबती होतात. काही काळजात राहतात तर काही काळजावर घावही देतात. काही काळजात राहतात तर काही काळजावर घावही देतात. प्रत्येक जीवाची ही कहाणी, प्रत्येक जीवाची ही कहाणी, साथीची इथे कोणाच्याही नाही हमी. प्रत्येक जीवाची ही कहाणी, पण इथे साथीची कोणाच्याही नाही हमी. पण म्हणून हतबल नाही व्हायचं, पण म्हणून हतबल व्हायचं नाही. नातं आपण तोडायचं नाही. म्हणून हतबल व्हायचं नाही आणि नातं आपण तोडायचं नाही. नवीन नाती जोडताना जुन्याला विसरायचं नाही. नवीन नाती जोडताना जुन्याला विसरायचं नाही. नव्याला हात द्यायचा आणि जुन्याचा बंध अजूनच घट्ट करायचा. नव्याला हात द्यायचा पण जुन्याचा बंध अजूनच घट्ट करायचा. राग, लोभ, रुसवे, फुगवे हेही नात्यांचे विविध रंग. राग, लोभ, रुसवे, फुगवे हेही नात्यांचेच विविध रंग. नात्यांची गोडी वाढवतात, नात्यांचं महत्त्व सांगतात. नात्यांची गोडी वाढवतात, नात्यांचं महत्त्व सांगतात. पण हे क्षणभंगूरच असावेत. पण हे क्षणभंगूरच असावेत. अहम नात्यात नसावा. अहम नात्यात नसावा, कारण तो नात्यांना संपवतो आणि जीवाला एकटेपणा देतो. अहम नात्यात नसावा, कारण तो नाती संपवतो आणि जीवाला एकटेपणा देतो. नात्यांची ही रेशीम गुंफण आपणच जपायला हवी. नात्यांची ही रेशीम गुंफण आपणच जपायला हवी आणि नात्यांची ही अवीट गोडी आपणच वाढवायला हवी. नात्यांची ही रेशीम गुंफण आपणच जपायला हवी आणि नात्यांची ही अवीट गोडी आपणच वाढवायला हवी. कारण नाती आपणा संजीवनी देती. नाती आपणा संजीवनी देती. जीवनाच्या प्रवासात सहज साथी होती. नाती आपणा संजीवनी देती. जीवनाच्या प्रवासात सहज साथी होती. जगणं सोपं करती आणि जीवन सुंदर करते. जगणं सोपं करती आणि जीवन सुंदर करते. जीवन सुंदर करते. रसिक हो, कविता आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा लवकरच भेटतोय पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.